केंद्र शासनाच्या वतीनं मराठवाड्यासाठी 14,069 क्विंटल तूर डाळीचा कोटा मंजूर करण्यात आल्याने येत्या काही दिवसात रेशन दुकानांवर तूर डाळ उपलब्ध होणार आहे. केंद्र शासनाने खुल्या बाजारात तूर डाळ उपलब्ध करण्याच्या निर्णयानंतर आता स्वस्त धान्य दुकानामार्फतही डाळ विक्री करण्यात येणार आहे. मराठवाड्यासाठी 14,069 क्विंटल तूर डाळीचा कोटा मंजूर करण्यात आला आहे. यामध्ये औरंगाबाद जिल्ह्यासाठी 2,471.84, जालन्यासाठी 1,575.24, परभणीसाठी 1,194.22, बीडसाठी 2,912 क्विंटल, हिंगोलीसाठी 876.59 क्विंटल, नांदेडसाठी 2,206.63 क्विंटल, लातूरसाठी 1,280.51 क्विंटल, औरंगाबाद जिल्ह्यासाठी 1,552.67 क्विंटल तूरडाळीचा कोटा मंजूर झाला आहे. मराठवाड्यातील 8 जिल्ह्यांची सुमारे 14,00,000 कार्डधारकांसाठी 3 महिन्यांसाठी 4,122 टन डाळीची मागणी शासनाकडे केली होती. त्यानुसार ऑगस्ट महिन्यासाठी 14,069 क्विंटल तूर डाळीचे नियतन मंजूर करण्यात आले आहे. येत्या काही दिवसात तूरडाळ रेशन दुकानांवर उपलब्ध होणार असल्याची माहिती पुरवठा विभागाने दिली आहे.